नमस्कार मित्रांनो, प्रथम ग्राफिक्स या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण अशा प्रकारे बॅनर एडिट करणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राइब करा। बॅनर कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा। सर्वात आधी पिक्सार्ट ओपन करू। सर्व PNG बॅकग्राऊंडची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। सर्वात आधी आपल्याला बॅनर ॲड करायचा आहे। त्यानंतर संभाजीराजे यांची PNG ॲड करू। PNG ॲड केल्याच्या नंतर आपण यामध्ये आपल्याला जर काही बदल करायचा असेल तर बदल करू शकता। त्यानंतर गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा टेक्स्ट PNG सर्व काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। ऑलरेडी PNG तयार करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे। तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याच्या नंतर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा। अशा प्रकारे व्यवस्थित ॲड केल्याच्या नंतर शुभेच्छुकची पट्टी व आपला फोटो 30 सेकंदामध्ये आपण बॅनर एडिट करू शकता। सोप्यात सोप्या पद्धतीने तुमच्या लाडक्या भावाने सांगितलेला आहे। त्यानंतर आपला फोटो तुम्हाला जर यामध्ये काही बदल करायचा असेल तर करू शकता। अशा प्रकारे आपला बॅनर एडिट झालेला आहे। धन्यवाद। चॅनलला सबस्क्राइब करा, कमेंट करून सांगा बॅनर कसा झाला। थँक्यू।